अच्छा अच्छा अच्छा. खूप दिवसांनी तुमच्याकडे येवपाक म्हाका बरे सौभाग्य प्राप्त जाता. तर आज आम्ही घेतले भागवतम कांटो 3 की शिक्षा 1. त्याच्या पहिले एक श्लोक घेऊन स्वतः भगवद्गीतेचो. जन्म कर्म च मे दिव्यम यम वेत्ति तत्वता त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. हे अर्जुन, जो मेरे आविर्भाव तथा कर्मों की दिव्य प्रकृति को जानता है, वह इस शरीर को छोड़ने पर इस भौतिक संसार में पुनः जन्म नहीं लेता, अपितु मेरे सनातन धाम को प्राप्त होता है. नारायणम नरम चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततं जाय मुदीरये. नष्ट प्राहेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः. तर आम्ही सुरुवात करूया भागवतम कांड 3. कपिल मुनी आपले माता देव होती जे ज्ञान देतात, सांख्य योगाचे ज्ञान देतात, त्याच्याबद्दल आज चर्चा करूया. भागवतम म्हणजे खूप भक्तांचो आणि भगवंताचो संवाद असा, संवाद असा. परीक्षित महाराज, सुखदेव गोस्वामीचो संवाद असा. तसेच नैमिषारण्यान शौनक आदी ऋषी आणि सुत गोस्वामीचो संवाद असा. कुंती माता राणी आणि भगवान श्रीकृष्णाचो संवाद असा. असे खूपशे संवाद असा. आता जो आम्ही संवाद घेतलो तो कपिल मुनीची शिक्षा आहे आपल्या आई खाती. तो संवाद जावन असा विदुर आणि मैत्रीय ऋषी ह्याच्याबद्दल. जे आपले माता देव होती, सांख्य योगाचे ज्ञान दिता आणि सरळ शेवटी ती भगवंताच्या वियोगान भक्तिमय जाऊन भगवंत धामाक सुरुवातीक म्हणजे सत्ययुगाच्या आरंभी प्रजा ब्रह्माजीन पुत्र किंवा प्रजापती उत्पन्न केले, जेणेकरून ही प्रजा असा ते भौतिक जगतांसून भगवंताची भक्ती करून भगवंत धामाकडे वचपाक जाय म्हणून. त्याच्यासाठी त्यांनी महान महान असे प्रजापती उत्पन्न केले. आणि एक तितूतलो आजच्या या विषयाचो मुनी असा प्रजापती, तो म्हणजे कर्दम मुनी. त्यांच्याबद्दल आज आम्ही चर्चा करपाक आसा. ब्रह्माजीन कर्दम मुनी आपल्या पुत्राक आदेश दिलो की बऱ्यापैकी तू भुरगी उत्पन्न कर आणि जेणेकरून भगवंताचे ज्ञान ते प्रसार करतले आणि स्वतः भक्ती करतले आणि या जनसंख्या भगवंताकडे घेऊन वयतले म्हणून. ब्रह्माजीचो आदेश ऐकून ते चलले आणि आज्ञाचे पालन करपा खातीर सत्ययुगाच्या सुरुवातीक जवळ त्यांच्यानी 10,000 वर्षा तपश्चर्या केली. तपश्चर्याचं केंद्र बिंदू असलो विष्णू प्रित्यर्थ कर्म केले आणि त्यांचे तपश्चर्येक प्रसन्न जाऊन विष्णू स्वयं त्यांच्याकडे प्रकट झाले आणि त्यांची स्तुती केली. आणि ज्यांना विष्णू त्या परिसरात सरोवराचेर बिंदू सरोवर नामक ते आश्रम असलो ते प्रकट झाल्या उपरांत त्यांची तपश्चर्या पाहून सुद्धा विष्णूच्या डोळ्यांतून सुद्धा दुखायली म्हणून या सरोवराचे नाव सुद्धा बिंदू सरोवर पडले. भगवंतान सांगले तुमचे तपश्चर्येक हांव प्रसन्न झाला. तुका एक बऱ्यापैकी स्त्री प्राप्त जातली ज्याच्या खातीर तुवें तपश्चर्या केली. ती म्हणजे स्वयंभू मनुची पुत्री देव होती. आणि थोड्या एक 2 दिवसांनूच ते स्वतः पिताजी तुमच्याकडे येतले आणि त्यांच्यानी सांगले ते देव होती पासून पुढे तुमका 9 पुत्री प्राप्त जातल्यो आणि एक आपण स्वतः एक पुत्र आपण तुझ्या वीर्यातून माता देव होती कडसून जन्म घेतलो आणि हांव पुढे सांख्य युगाचो प्रचार करतलो आणि हांव कपिल मुनी म्हणून जगाचे ज्ञान वाटत रावतलो. आणि भगवंत आपण तुझ्या खातीर सगळे अरेंजमेंट केला कित्याक स्वयं तू म्हजो भक्त जावन आसा म्हणून. अशें म्हणून स्वयं भगवान तितून अंतर्धान गेले. 1-2 दिवसा उपरांत
स्वयंभू पृथ्वीचे सम्राट स्वयंभू शक्तिशाली स्वयंभू मनु आपले पत्नी आणि पुत्री देवहूती समेत बिंदू सरोवराकडे प्रकटले, ज्या जाग्यार कर्दम मुनी भक्ती करताले. कर्दम मुनी पण कर्दम मुनीन त्यांना आलिंगन दिले, पूजा अर्चना केली आणि सांगले. ज्यांना कर्दम मुनी सांगपाक लागले कशी येयल्या त्यांना सांगले त्यांच्यानी, तुम्ही ब्राह्मण असा आणि आपण क्षत्रिय असा. ब्राह्मणाचे कर्तव्य असा हे वैदिक ज्ञानाचा प्रसार करप आणि आपण स्वयं क्षत्रिय असल्या कारणान तुमच्या ब्राह्मणाच्या रक्षणासाठी आपण हांगा येयल्लो आसा. त्यांना माझी इच्छा असा की माझी पुत्री एकमेव पुत्री देव होती तिचो हात तुमच्याकडे दिवचो आणि तुमचो संसार करचो म्हणून. वास्तविक देव हतीन आपले सर्वस्व तुमका अर्पण केल्ले असा. नारद मुनी कडसून तुमची त्यांच्यानी स्तुती ऐकल्या आणि तन मन धन पहिलीपासून अर्पण केल्या. आता फक्त तुम्ही त्यांचा स्वीकार करतो ही माझी इच्छा असा. कर्दम मुनी म्हणपाक लागले, तुमच्या चेडवा बद्दल आपण खूप ऐकला म्हणून. इतले ते सौंदर्य असा की सोना चांदी दागिने सुद्धा त्याच्या शरीराचे फिके पडता. एकदम गंधर्व देवतान सुंदर म्हणजे गंधर्व गंधर्व विमानातून भ्रमण करताले तुमच्या महालाच्या वयरसून. त्यांना देव होती ते बॉलान खेळटाली आणि त्यांना पण इतले मोहित झाले की आपलं ते तोल विसरले आणि विमान ऍक्सिडेंट जाऊन सकयल पडले. तर तुझ्या चेडवा बद्दल कोण लग्न जावपाक नाकार करू शकता असे म्हणून कर्दम मुनीन होकार दिलो आणि थंय त्यांचे लग्न झाले. थोड्या दिवसांन स्वयंभू मनु आपल्या राज्यान गेलो. राज्यान गेल्या उपरांत किती जाता, ते शक्तिशाली राजा पराक्रमी राजा सगळ्या सृष्टी हे पृथ्वीचे सम्राट असले तरी पण ते भक्ती करताले. कृष्ण भावनामूच भक्ती. कोणी राजा किंवा पैसे सुद्धा असले जाल्यार कृष्णाक घेऊन त्यांनी प्रपंचातून परमेश्वर गाठपाचो प्रयत्न करूंक जाय. ह्या खातीरूच मनुष्य जन्म गावला असा. आणि जसे राजा करता तसे प्रजा करता. तर तसे ते आपल्या आचारांतून प्रजेक शिकयताले आणि शेवटी विष्णूचे नाव घेत घेत ते भगवान धाम प्राप्त केले. काही काळान किती जाता, लग्न झाल्या उपरांत जी कर्दम मुनीची पत्नी असा देव होती तिने भरपूर सेवा भगवान कर्दम मुनीची करता. इतली सेवा करता की तिचे शरीर सुद्धा क्षीण जाता, जाणटी जाता आणि कर्दम मुनी तिच्याकडे लक्ष सुद्धा दवरिना. त्रास काढता, ती खूप त्रास काढता. आणि एक दिस ज्यांना प्रार्थना करता की माझी इच्छा असा की माझ्यापासून पुत्र उत्पन्न जावंक जाय म्हणून, त्यांना मागीर मुनी आपलो एक ध्यान सोडता आणि पहिलीच कितें करता, पहिले आपले साधे आश्रमातलो उड्डाण नामक एक विमान तयार करता, एक महल तयार करता जो उडो शकता, एका जाग्यार बसो शकता, लहान जाऊ शकता, मोठो जाऊ शकता. ते भरपूर वेगळी वेगळी सरोवर असली, वेगळी वेगळी पक्षी बदक असले, कोकीळ असली आणि डुप्लिकेट असली, खरी नसली. पण इतली खरी दिसताली की खरी पक्षी जेन्ना त्यांना पळयताले तेन्ना सुद्धा त्यांना त्या खऱ्या पक्ष्यांक दिसताले खरी पक्षी असा म्हणून. जगाची सगळे सोख सोयी असल्यो, अप्सरा सुंदर सुंदर स्त्री दासी असल्यो देवतेची सेवा करपा खातीर. आणि हे सगळे जेन्ना प्रसन्न झालो कर्दम मुनी त्यांची सेवेचेर तेन्ना सांगू लागलो, आता आपण तुका वर दिता आणि तुझ्या वचून कितें करता, आपण पुत्री प्राप्त करपाचो हे करता. मागीर कितले कर्दम मुनीन कितें केलें, आपलो विस्तार 9 रुपांनी केलो. 9 रुपांनी विस्तार केल्या उपरांत त्याच्या उपरांत काही महिन्यांनी किंवा काही वर्सांनी तांकां 9 पुत्रीची प्राप्ती झाली. 9 पृथ्वीची जेन्ना प्राप्ती झाली आणि थोड्या दिसांनी मागीर भगवान जे वचन दिले की आपण तुमच्याकडे कपिल मुनी म्हणून प्रकट जातलो, त्या वचन मान्य करून भगवंत कृष्ण विष्णू तिच्या कर्दम मुनीच्या वीर्यांतून
देवतीच्या गर्भात प्रकट झाले आणि कालांतरान भगवंताचो जन्म झालो. ब्रह्माजीचे रिक्वेस्टान कितें जालें, फुडें ही ज्यो 9 कन्या जाली तेंचे फुडें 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 लग्न जाली आणि ती अशा तरेन लग्न जाली. कला जी असली कन्या तिचं लग्न मरीची ऋषी कडे झाले, अनुसुयाचे अत्री कडे झाले, श्रद्धा याचे लग्न अंगरा ऋषी कडे झाले, अविर्भू याचे पुलस्त्य नामक ऋषी कडे झाले, गतीचे लग्न पुल ऋषी कडे झाले, क्रियाचे लग्न कृतुकडसून झाले, ख्यातीचे लग्न भृगमुनीकडून झाले, अरुंधीचे लग्न वशिष्ठाकडे झाले आणि शांतीचे लग्न अथर्व ऋषीकडे झाले. या सगळ्या ऋषी पासून पुढे पुढे प्रजापती उत्पन्न झाले आणि हे वास्तविक आमचे गुरु असा जे फुडले प्रजेक भगवंताकडे वरपाचो मार्ग सोपस्कर करतात. मागीर पयलीं जेन्ना कर्दम मुनीन आपल्या मावांक सासऱ्याक सांगलेले की पुत्र आणि पुत्री प्राप्त झाल्या उपरांत आपूण संन्यास घेतलो म्हणून, त्या प्रमाणे हो टायम येयलो तेन्ना जवळ जवळ त्यांची वर्साय चड जावंक नासली, 50-60 हजार भितून जाल्ली वर्सां जाल्ली. तर त्यांच्यानी त्यांना वानप्रस्थ स्वीकारलो. वानप्रस्थ घेवपाचे अशी कर्दम मुनीक कारण नासले. वानप्रस्थ कोणी घेवप, भगवंताक प्राप्त करपा खातीर घराकडली आसक्ती सोडून, घरदार सोडून भगवान विष्णूचे सेवे खातीर वानप्रस्थ घेवप. पूण आयज ही परिस्थिती अशी आसली की स्वतः भगवंत त्यांच्याकडे असलो तरी असताना वानप्रस्थ घेवपाची कांयच गरज नासली. पूण जगाक एक ज्ञान दिवपा खातीर कर्दम मुनीन वानप्रस्थाचो स्वीकार केलो आणि आपली पत्नी देवहूती याचो त्याग करून विष्णूचे भक्तीकडे गेलो आणि कालांतरान भक्ती करीत करीत आपलो भौतिक शरीर त्याग केलो आणि भगवंताच्या धामाक प्राप्त झालो. आता आयचो जो विषयूच असा तो कपिल मुनी जो आपले आईक ज्ञान दिता, सांख्य ज्ञान दिता, आत्मसाक्षात्काराचे ज्ञान दिता. हो मेन विषय असा तो आज आम्ही त्याच्याबद्दल चर्चा करूया. हे ज्ञान एकदम अवघड असा, सहज समजपा सारखे ना. आणि हे ज्ञान असा ते सत्ययुगाच्या सुरुवातीक दिल्ले असा. ते ज्ञान आयच्या परिस्थितीत समजपा खातीर खूप कठीण असा. म्हणून प्रभुपा किंवा चैतन्य महाप्रभू सारखे जे असा ते म्हणता कितें, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलो नास्ते व नास्ते व नास्ते व गतिरन्यत्या. म्हणजे या कलियुगाचे ज्ञान असा ते हरे कृष्ण महामंत्रच म्हणत. हे ज्ञान तर गावात म्हणतात कोण जप करता जाल्यार मनुष्य जन्माचे त्याचे सार्थक जाता, कृष्णा बद्दल पुन्हा त्याचे नाते परत स्थापित जाता आणि अंत समय तो भगवंताक स्मरण करून स्वधर्मी म्हणजे वैकुंठाक परतून वयता. हे ज्ञान थोडक्या भितून हांव सांगपाचो प्रयत्न करता तेन्ना तुम्ही माझ्या कडसून ऐकपाचोय प्रयत्न करा आणि समजून घेवपाचो प्रयत्न करा. तर माता माता देवहूती कितें म्हणटा, भगवंता हे ज्ञान घेवच्या टायमार ती स्वतः भगवंताक प्रदक्षिणा करता. हांगा संवाद की रिलेशन नाते असा भगवंत आणि देवहूतीचे. वास्तविक आहे आईचे आणि पुताचे नाते हा. पूण कृष्ण हांगा आयिल्ल्या कारणान माता तेका रिस्पेक्ट दिता. ती जाणता की आपले इच्छेनुसार पूर्वजन्माच्या कर्मानुसार आपल्या वांगडा हांगा कट जाला म्हणून आणि ते जे पोझिशन सांभाळून तेका प्रदक्षिण घालता, दंडवत घालता आणि सकयल बसून हे ज्ञान घेता. तर भगवंत सांगता मनशाची चेतना 2 तरेची आहा. हे 3 गुणकर्म आसा, रजगुण, तमगुण, सात्विक गुण. या गुणानुसार आम्ही कार्य करीत रावता आणि हे माझे शरीर, माझी आसक्ती, माझे कुटुंब या चेतनेन कितें जाता, या गुणा खातीर आमकां परत या भौतिक जगतान परत परत येवचे पडटा. जर आपण आपली शुद्ध चेतना करीत आणि ही आपलं प्रेम, आपली आसक्ती
जाल्यार हे बंधनांसून कर्म बंधनांसून आम्ही सुटता आणि भगवंताकडे वयता. ह्या खातीर हे सारखे ज्ञान असा ते भगवंत हांगा प्रकट करूंक शकता. त्या खातीर पहिली जेन्ना हे विचारता, माता विचारता की हे ज्ञान आपल्याक सांग, तेन्ना भगवंत कृतज्ञ जाता, भगवंत खुश जाता. भगवंत जेन्ना आपल्या बद्दल कोणी विचारता तेन्ना खुश जाता. जरी आईन सुद्धा आपल्या बद्दल विचारले तेन्ना भगवंत तेका मनासून धन्यवाद व्यक्त करता. तर प्रत्येक जीवान हे भगवंता कडसून किंवा भगवंताच्या प्रतिनिधी गुरु कडसून हे ज्ञान वास्तविक घेवचे असता, जेणेकरून हे आम्ही भवसागरांसून मुक्त जावंक जाय. वास्तविक तशें आज घडना. वास्तविक तसे गुरु खूप दुर्लभ असा आणि म्हणून आमकां परत परत या जगान येवचे पडटा आणि दुःखां भोगची पडटा. तर त्या पहिली सुरवातीकूच भगवंत सांगता प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शन. हे ज्ञान घेवपा खातीर आम्ही साधू गुरु यांची संगत घेवंक जाय, त्यांची सेवा करूंक जाय, त्यांच्या कडसून ज्ञान घेवंक जाय. कितें ते तत्वता आत्मसाक्षात्कारी पुरुष आहा, तांकां हे ज्ञान प्राप्त जाल्ले आहा. ते भगवंता शिवाय वेगळे काय उलयना. आपल्या संगी आपल्या शिष्याक ते भगवंताकडे लागी घेऊन वयता. म्हणून आपण भगवंताचे प्रतिनिधी गुरु तेका भगवंतच समान समजून त्यांची शरण वचोंक जाय, त्यांचो संग घेवंक जाय. लव मात्र साधू संग. ते साधू संघाची घेत आम्ही संगत घेत जाल्यार सगळे आमकां सिद्धी प्राप्त जाता. सगळ्यांत व्हडली सिद्धी म्हणजे भक्ती मुक्ती, ह्यो गोष्टी आमकां प्राप्त जाता. तर पुढे सांगता भगवंत अष्टांग योग सांगता. योगा बद्दल की हे सांगता सत्ययुगाच्या आरंभ. त्यांना अष्टांग योग म्हणजे मन शुद्ध कर, आपली इंद्रिया कंट्रोलान दवर, भगवान चतुर्मुखी चतुर्भुजी रूप शंख चक्र गदा पद्म या शरीर या देहाचे लक्ष लाय, मन लाय. माझ्या गळ्यान कौस्तुभ मणी हा तेजेर लक्ष लाय. माझ्या सायडीक लक्ष्मी आसा जी सतत माझी सेवा करता, हेजे स्मरण कर. करुडाचे स्मरण कर. अशा खूपशा गोष्टी नियमाचे सांगत रावता भगवंत. पण हे अशो गोष्टी आयच्या कलियुगान मन इतले विचलित असा की ते शक्य ना. तरी त्या युगान ते ह्यो गोष्टी शक्य आसले, त्याप्रमाणे भगवंत हे ज्ञान दीत रावता. अशें त्या युगान आम्ही आता ही पद्धत सांगता किंवा थोडे लोक समाधीन रावता, थोडे कोण हिमालयान वयता आणि कितें करता, ह्यो गोष्टी तेन्ना सुद्धा शक्य नासल्यो. जशें आम्ही पळयता विश्वामित्र येदे व्हडलो सृष्टी रचयिता म्हणून येता तुम्ही, तसे लोक सुद्धा ध्यान करता 66-60 वर्षां सुद्धा त्यांचं मेनकाच्या मातशा आवाजान सुद्धा त्यांचे ध्यान पिड्यार जाता. असे ध्यान या कलियुगान ना. या कलियुगान ध्यान म्हणजे भगवंताची भक्ती आणि हरिनाम ध्यान असा. असे ध्यान सांगल्या उपरांत माताजी म्हणता हे ज्ञान आहा ते मातशें कठीण दिसता आपल्याक. म्हणून आपल्याक साध्या आणि ह्या हितून सांग म्हणता. आणि हे मनुष्य जन्म असा तो कित्याक परत परत फेल जाता. आणि मनुष्य जन्म गावता तो कितें दुर्लभ मानव जन्म सत्संगे. म्हणजे हो मनुष्य जन्म दुर्लभ असा आणि तो आम्ही हरिभक्तीन करिना जाल्यार आमचो जन्म मनुष्य जन्म पिड्यार जाता. 84 लाख योनींसून आमकां हो दुर्लभ मनुष्य जीवन गावता. तो मनुष्य जीवन हेतून कसो फेल जाता हेजी परिक्रमा हेजी परिभाषा कपिल मुनी हांगा सांगता. पहिलं म्हणजे आम्ही आत्मा असा, आम्ही शरीर ना. पण मनुष्य जीवनान हेतून हांव शरीर असा. हे माझे शरीर संबंधित माझी बायल, माझी भुरगी, माझो गाव, माझो देश, माझो धर्म, माझो हे माझे माझे करीत आहा. एका वास्तविक आत्म्याचो संबंध काय ना. ही पहिलीच आमची कितें आसा चूक असा. आम्ही आपल्या शरीर समजता, वास्तविक आम्ही आत्मा असा आणि भगवंत परमात्मा असा आणि आत्म्याचो संबंध परमात्म्याशी आहा. म्हणून आम्ही ही भक्ती करपाक जाय. आणि आमकां खंयचेय शरीर सुद्धा गावत जाल्यार तेतून आम्ही खूप आसक्त जाता. समजा आम्ही एकदा इंद्र देवाक स्वर्गाचो राजा इंद्राक सुवर म्हणजे डुकराचे शरीर गावले.
श्राप मेळ्या उपरांत गावले तरी असताना जेन्ना तांकां नारद मुनी व्हरोंक वयता, अरे बाबा यो तुजो हे सोंपले म्हणून श्रापाचो परिणाम सोंपलो, तरी इंद्र सांगता आपूण ही माझी फॅमिली आसा, माझी भुरगीं आसा, तांकां सोडून वचूं शकना. डुकराचो स्वभाव आसा गू खावप, आमकां ती वीट दिसता, पूण त्या शरिरान जेन्ना वयता तेन्ना गू सुद्धा त्या शरिराक बरो दिसता. तशी आमकां नरकान सुद्धा असले शरीर सुद्धा दी जाल्यार त्या सुद्धा शरीरा बद्दल आमकां आसक्ती आसा. जे शरीर नाशवंत आसा आणि आत्मा जो आसा तो सनातन आसा आणि त्याच्या बद्दल आमकां आसक्ती नसता. हे मोठे मनुष्य जीवन गावून सुद्धा आम्ही वगडयता. मनुष्य जीवन गावल्या उपरांत कितें करता आमी? आपली फॅमिली आसक्ती करपा खातीर फटींग उलयता, लोकांक धोके दिता, चोरी करता, कोणाक मागून हाडटा, लोन घेता, आनी कितें जाता, परत परत आमी फेलियर जाता. कितलोय प्रयास करून सुद्धा आमी फेलियर जाता. फेलियर जाल्या उपरांत कितें जाता? आमी उदास रावता. आणि जरी आमी खूप सुद्धा जोडले सुद्धा जाल्यार मनुष्याचो स्वभाव जोडटा तो आपल्या बायले भुरग्यां खातीर मोडटा. आपल्या खातीर मूर्ख मनीस हो कमीच खर्च करता, इतले त्रास काढून सुद्धा. ही मनुष्य जीवनाची हाल आहा. मागीर परत परत फेल जाल्या उपरांत आपली सुंदरता पिड्यार जाता, उदास जाता, शरीर क्षीण जाता. मागीर जो ज्यांच्या खातीर आमी इतले त्रास काडटा तेच लोक आपल्याक किंमत दिना. आवय बापूय भुरगीं बाय कोण रिस्पेक्ट दिना आमकां. आणि आमी मागीर वग्गी रावता. आणि आमी कितें उलयले मनुष्य जाल्यार वगी राव रे तूं, म्हणजे आमची हे जाता कुत्र्या सारखी हे जाता. तरी असताना त्या शरीरा आणि त्या कुटुंबाक आमकां भरपूर जाता. आणि एक दीस असो टाइम येता की आमकां मरपाचो वेळ येता आणि जाम पडटा शरीर. जाम पडल्या उपरांत मागीर कळटा कुटुंबाच्या लोकांक आता हो वयतलो म्हणून. आणि हो मनुष्य आपल्या बद्दल लोकां बद्दल कितें तरी ज्ञान दिवंक सोदता, पूण तेच्या तोंडांतून उतरां सुटना. आणि करता आणि अचानक मागीर टाइम येता तेन्ना कित्याक त्या शरिरान मनुष्य शरिरान कितें करूंक ना? भक्ती करूंक ना. भक्ती करूंक ना म्हणटकीर कोण व्हरपाक येता? यमदूत व्हरपाक येता. यमदूत 11-11 रूप घेवन हो आनीक भयभीत जाता. जाल्या उपरांत मल मूत्र विसर्जन करता आणि ते देह सोडटा आपलो. आता भगवंताक जो पर्यंत स्मरण जायना तो पर्यंत ताका परत शरीर गावचे पडटा. जेन्ना हे कितें करता? हे शरीर म्हणजे एक्चुअली मरण आणि जन्म हितून व्हडलो फरक ना. मरण म्हणजे एक शरीराचो त्याग आणि जन्म म्हणजे दुसऱ्या शरीराचो स्वीकार. म्हणजे आम्ही एक शर्ट आता घालता, वो उडप लोळो केल आणि दुसरो घाला. शरीर तेच आसा. तसे आत्मा शरीर बदलीत रावता आपल्या कर्मानुसार. ते हे शरीर नाशवंत आसा आणि कष्ट दिवपा खातीर आसा, म्हणून तरी आम्ही भक्ती करूंक जाय. पूण ह्या जन्म मनुष्य जन्म येऊन करिना तेन्ना आमचे यमदूत कितें करता? हे शरीर हांगा सोडटा आणि आमकां एक दुसरे स्वरूपाचे स्थूल शरीर दिता. सूक्ष्म शरीर. स्थूल शरीर वयता, सूक्ष्म शरीर जे मन बुद्धी आणि अहंकार हितून निर्माण जाता. आणि हे शरीर वयताना अशें ना की बरे उमेदीन व्हरना. बानी तकलेक हांगा गळ्याक चेन लोखणाच्यो घालून वडीत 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 व्हरता आणि व्हडले व्हडले रेंवेचेर व्हरता. आणि ती रेंव तापलेली असता, चप्पल नसता पांयान आणि सायडीची झाडां जळत असता आणि तो उलोवप जमनीचो उलोवप आणि अशें वोडी व्हरता. इतल्यान कुत्रे येता, कुत्रे ताका चावता शरिराक. पूण ते शरीर आमकां दिसना, पूण ताका वेदना जाता ते शरिराक. शरीर नाश जायना आणि अशें फरफटत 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 व्हरत वयता. आणि हे नरक लोक वयपाची भरपूर व्हडलो डिस्टन्स असता. पूण 3 मिनिटान अशें म्हणटा की 99,000 योजन ते पार करता. अशे कितलेशे योजन आमकां पयस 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 वयचे पडटा, नरका मेरेन वयचे पडटा. आणि तोपर्यंत कितलीशीच वेदना आमकां सहन करचे पडटा. कित्याक आमी भक्ती करूंक ना म्हणून. मागीर आमकां तो कोर्टान उबे करता. कोर्टान म्हणजे यमराजाच्या दरबारान उबे करता आणि आमचे बुकां ओपन करता कितें कितें ह्या जिवात्म्यान केल्ले ते.
आणि जे नरकान व्हेला म्हणजे हेणी बरें कितें करूंकूच ना आसतले म्हण तेजी तेका परत हे सजा पनिशमेंटा खातीर वता. पयलींच आमी ह्या पृथ्वी लोकार आहले सजा भोगताले आणि तेज्या पेक्षा महान सजा भोगपा खातीर आमकां तशें शरीर दिता. ते शरीर तुटना, नाश जायना, पूण वेदना जाता आमकां. मागीर थंय वेगळे वेगळे तरेचे 24 तरेचे नरक आसा. समजा रैरव नामक एक नरक आसा, थंय धाडटा. जर समज कोणाक स्त्री आसक्ती आसा किंवा पर स्त्री संबंध पर पुरुष संबंध केल्लो अशी आसक्ती खूप जाणांक आसता आणि कायम मरासर उरता. तेज्या फुड्यान कितें करता, एक स्त्री सुंदर उबी करता आणि हेजी सवयी प्रमाणे तो तेका आलिंगन दिवंक वयता. पूण ती जेन्ना आलिंगन दिता तेन्ना ते अग्नीची रूपरेषा जाता, अग्नी प्रकट जाता आणि मागीर खूप वेदना जाता. कोणाक सोरो पिवपाची आसक्ती आहा तेका बाटली तेच्या हितून वतयता, पूण जेन्ना तो उमेदीन पियेता तितून अग्नी गळटा. अशे तरेचे भरपूर पिडा ह्या शरिराक दिली वयता आणि कितलीशी लाख लाख वर्सां सजा करता दीत रावता आमकां. आमच्या कर्मानुसार ही आमकां गावता. पूण शेवटी लास्टाक आमकां परत एकदा चान्स दिता, नेक्स्ट सेकंड चान्स दिता. परत कितें करता आमकां त्या नरकांसून परत पृथ्वी तलाचेर धाडटा. एकदा हांव हैदराबाद गेल्ले आणि थंय भक्ती विकास स्वामी महाराज आसले आणि थंय एक गोशाळा आसली आणि जेन्ना आमी थंय गेल्ले थंय एक गाय पाडो जालो. आमी महाराजाक सांगले एक गाय आतां पाडो जाला. गुरु महाराज म्हणपाक लागले तो डायरेक्ट नरकांसून येयला म्हणून. म्हणजे जेन्ना आमकां परत नरकांसून गेल्ले मनुष्य शरिरांसून सोडून त्याग करून थंय गेल्ले, पूण येताना आमकां एक बैलाचे शरीर किंवा आनी कसले शरीर असे धारण करता. परत परत हो जन्म मृत्यू मृत्यू जन्म असे जरा व्याधी ह्या चक्रान गुणेत गुणेत गुणत एकदा लास्ट आमकां परत भगवान सेकंड चान्स परत मनुष्य जन्म दिता. आता मनुष्य जन्म दिता तो कसो जाता हेच्या बद्दल कपिल मुनी हांगा माता देवती अशा प्रकारे सांगता. मनुष्य जन्म जातलो मनुष्यांच्या गर्भान येवचो पडलो. एका दादल्याच्या विर्यांसून बायलेच्या गर्भान वीर्य वयता आणि हेजे मिक्सचर जाता बायलेचे आणि विर्यांसून 4 दीस 5 दीस हे मिक्सचर जाल्या उपरांत एक बोमाडो कसो तयार जाता, ल्हानसो बोमाडो कसो तयार जाता. 10व्या दिसान हे बोमाड्याचे रुपांतर एक मांस कशें मांसाचो कुडको कसो जाता. एका महिन्या उपरांत त्या मांसाच्या कुडक्याक तकली येता. दुसऱ्या म्हयन्यान हात पाय अश्यो गोष्टी तयार जाता. मागीर रक्त मांस चरबी अशे काही काही गोष्टी निर्माण जाता. 5व्या महिन्या उपरांत त्या गर्भाक भूक ताण हेची जाणीव जाता. भूक लागता ताण लागता. तेज्या पयलीं तेका कांय लागना. पयलीं कितें आसलो मिक्सचर आसलो. 4 दिसांनी बोमाडो जालो. बोमाड्या उपरांत मांस जालें. मांसा उपरांत मागीर तकली जाली. मागीर 6व्या उपरांत कळटा तो नर म्हणजे चेडो मनीस काय चेडू. जर चेडो मनीस आहा जाला जाल्यार तो आवयच्या उजव्या बाजू अशे सरक वाडत वयता. चेडू मनीस आहा जाल्यार ते दाव्या बाजून हे करता. हे आता लोक जे सायंटिफिक किंवा डॉक्टर सोनोग्राफी बीन करता हे सोनोग्राफीची टेक्निक पयलीं खुबश्या आमच्या शास्त्रांत मेळटा. काय नवीन गोष्टी आमकां सांगपाच्यो गरज ना. मागीर ह्या सगळ्या हितून 6व्या म्हयन्यान 7व्या म्हयन्यान आमकां त्रास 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 अशे बोवाल रावता. जेन्ना एक गर्भ आईच्या हितून असता नॅचरल नासता तकली असता तेजी आणि धनुष्य बाण कशे वयर रावता आणि पाय वयर असता आणि एका प्लास्टिकचे पिशवेन बांधल्यासारखी पोझिशन असता. थंय तेजे आईच्या पोटातले किडे घाण मलमूत्र हितून तो लोळाच असता असो आणि ते तोपीत असता तेका आणि कितले वेदना जातात. आता आमकां एक जळार चावा जाल्यार आमी फटफटता तिका जळारीक मारता पूण तो असहाय्य असल्या कारणान मारूय शकना आणि तेका कितले त्रास जाता. आई जर कितें मीठ
खारट तिखट आणि गोड कितें खायत जाल्यार सुद्धा त्याचो त्रास त्या बारकाक जाता. मागीर 7व्या म्हयन्यान तिची चेतना तयार निर्माण जाता आणि मत स्मृती ज्ञान अपोन भगवान कृष्ण म्हणटा माझ्या कृपेन कोणाक स्मृती विसर हे माझ्या कृपेन जाता आणि भगवंताच्या कृपेन 7व्या म्हयन्यान बीन तेका हळूहळू स्मृती येता आणि भगवंत कितें करता मागीर दिता आणि तो तर खरोच भाग्यशाली आसा जाल्यार भगवंत तेका तेणी ह्या मनुष्य जन्माक येवच्या पयलीं 100 जन्म कसले कसले घेतले आणि त्या जन्माक कितले कितले त्रास झाले सगळे व्हिडिओ कॅसेटी दाखयता तेका आणि तेका खूप वायट दिसता आणि तो प्रार्थना करता भगवंता ह्यान फुडें आणि आपण तुझ्या शिवाय दुसरे कांयच चिंतचो ना म्हाका हातूंतसून सोडय सुटका कर आणि जेन्ना सुटका जालो हांव तुजी भक्ती करतलो आणि परत भगवान धामान येतलो म्हणून अशें जाताना अचानक 8व्या 9व्या म्हयन्यान कितें जाता प्रसूत नावाचो एक वायू असता तो त्याच्या फोर्स करून असो पोटान मारता आणि हळूच मागीर त्याचो जन्म जाता जन्म जाताना सुद्धा तो तकलेन येता पयलीं तकली भायर जाता मागीर पोट पाय अशे परिस्थितीन भायर येता आणि तो एकदम हे आबूज जाता ह्या जगान येतुशीनी आणि कॅ करून रडटा सारको जाता मागीर आवय बापायक कळना कित्याक रडटा म्हणून तो भगवंता कडसून सुटला म्हणून तो तेका दुःख जाता आणि भायले मागीर प्रकरण पळोवन आनीक दुःख जाता तेका जेन्ना भायर येता त्याची परिस्थिती एकदम हळशीक असता रक्त आणि घाण लागलेली असता तेका मागीर आमी तेका पुसून हे करता आणि आमकां उमेद जाता एक भुरगो जन्म जाला म्हणून तो कितल्या त्रासांतून आमच्या येयल्लो असता ते आमकां कळना आणि रोखडेच आमी मोह मायान तांकां मागीर परत तेजी आई बाबा आसा ते जर भक्त ना आई बाबा जाल्यार तेका परत तू शरीर ही तुझी बहीण हो भाव हे तुझे जग हे परत जे नाका त्या गोष्टी त्याच्या कानान भरता आणि तसो तो बाबा विसरता आणि परत आपले जन्माचे सुरुवात करता बरे आता मनुष्य जन्म येऊन पण सुखी असा पहिली येना फुडें तो कितें करता आता आताचे परिस्थितीन खंयचोच भुरगो शिकना असो ना पूण खंयच्याच भुरग्याक शिकपाचे आसा अशें ना आत्ता भुरग्यांची एक्झाम सोंपली आणि भुरग्यांची स्कुलां सुरू जाली 2 महिने भुरगीं उमेदीन आसली आता जेन्ना शाळेन वयता रडोंक लागली म्हणजे भुरगे शिकपाची उमेद ना म्हणजे आमकां मनान नासतना हे शिक्षण श्री गणेशा ABCD मागीर अभ्यास परीक्षा प्रॅक्टिकल हे त्रास सुरू मागीर आमकां खेळपाक जाय जाल्यार खेळपाक बंधन खेळपाक गावना सुख खंय तेच गावना मागीर जेन्ना युवा अवस्था जाता मनीस मातसो व्हडलो जाता तेन्ना एक चेडो आसा जाल्यार स्त्री प्रती आकर्षण चेडूं जाल्यार पुरुषा प्रती आकर्षण आणि सगळी इच्छा काय भागोवंक शकना आणि मागीर तेका आपण बरो शिकतलो सर्वीस करतलो अशा गोष्टींनी तो कितें आसा विचलीत जाता आणि दुःखी रायत रायत वयता आणि मागीर फुडें तेजें शिक्षण जाता जाता आणि लग्न म्हणजे न्ही कितें परत कर्म बंधनान तो फसता आणि योग्य वेळार जर तेका गुरुचे ज्ञान घेवंक ना भगवंताचे ज्ञान घेवंक ना गुरु मार्फत जाल्यार तो परत ह्या संवसारान फसत वयता वास्तविक कपिल मुनी सांगता हे जग आसा ते कितें मैथून आग्रह मैथून आग्रह म्हणजे मिठाचो आगर म्हणजे कितें ते मीठ गावता तशें मैथून आगर म्हणजे कितें हांगा सगळे एका स्त्री प्रती आकर्षण पुरुषा प्रकरणी स्त्रीक आकर्षण अशा कारणान हे कर्म बंधनाची सुरुवात जाता आणि सगळ्यान हे सौंदर्य म्हणजे कितें स्त्री ही एक माया माया देवीचे एक स्वरूप असा आणि चडशे हे स्त्री खातीर चडश्यो गोष्टी घडटा असे शास्त्र सांगतात म्हणून हे वानप्रस्थ बीन आसा ते लास्ट मरासर आपल्या एका भय असता म्हणून मनीस आपल्या एकांत रावपाक सोदता आणि असे म्हणटा की सुंदर स्त्री एक नरकाचे द्वार असा म्हणून अति सुंदर स्त्री सुद्धा ही डेंजर असता असे म्हणून तर अशा हितून मनुष्य परत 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 फसत रावता मागीर हे सगळे जावपा खातीर ज्ञान देव होती कळटा की हे ज्ञान आत्मसाक्षात्काराचे हे मनुष्य जीवन घेऊन आपण कितें करपाक जाय भगवंताची भक्ती करूंक जाय आणि करिना उपरांत आपल्याक हे ज्ञान गावता तेन्ना देवती
तितूनसून अज्ञान असली ह्या ज्ञानांसून तिका दिसताले आपली भौतिक इच्छा प्राप्त करपा खातीर त्यांनी खूप ऋषीकडे आपल्या पतीकडे इच्छा प्राप्त केली. हे जेन्ना ज्ञान प्राप्त झाले तेन्ना तिची हे भौतिक आसक्ती आसा ती कमी झाली. कमी झाली म्हणजे पेक्षा पूर्णतया नष्ट झाली. तेन्ना तिने स्तुती करपाक लागली. भगवंताची जेन्ना आम्ही स्तुती करपाक जाय तशी तिने आपल्या शब्दांनी वेगळ्या वेगळ्या तरेने स्तुती केली. त्या संदर्भात एक दोन पॉइंट सांगपाचे म्हणजे ती भगवंताक म्हणू लागली, तुम्ही अख्ख्या ब्रह्मांडाचे नायक असा. सगळी ब्रह्मांड तुमच्या सम्मिलित असा. प्रलयाच्या वेळान ही ब्रह्मांड असा ती नष्ट जाता आणि तुमच्यान मिसळटा. आणि तुम्ही स्वयं माझ्या इथून प्रकट झाले. ही कितली थोरता तुमची. पण इथून म्हाका आश्चर्य दिसना. तेन्ना प्रलय जालो, सगळे बुडले. तेन्ना समुद्रान कितें आणले की एका वडाच्या पानार तुम्ही बाल मुकुंदाचे इल्लेशे रूप घेतलेले आणि आपल्याच पायाचो अंगठो तुम्ही चोपताले. हे रूपा बद्दल सुद्धा आपण जाणा. म्हणजे तुमका कितेंच अशक्य ना. आणि तुम्ही माझेर कृपा करपा खातीर माझ्या गर्भान तुम्ही प्रकट झाले. ही कितली मोठेपण असा आणि कितल्या माझ्या जन्माची सार्थकता केली. चंडा म्हणजे कुत्रे खाणारे लोक सुद्धा ते गलिच्छ मानता. ते तुमच्या सहवासान किंवा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हे नाम घेऊन सुद्धा पवित्र जाता. तर जन्मता साधू किंवा भक्त किंवा ज्यांच्यानी आपले पूर्व आयुष्य तुमच्या खातीर समर्पित केला त्यांच्याबद्दल आपण आणि कितें उलोवं. ते सतत मुक्त असा म्हणून. त्यांना तुम्ही माझी कृपा केली म्हणून. तर भगवंत तिचे स्तुती खातीर एकदम खुश झाले आणि माता देववतीक सांगपाक लागले, तुम्ही भिवपाची काय गरज ना. आत्म साक्षात्कार करपाचो प्रयत्न करा. आणि असे म्हणून भगवंता देववतीन दंडवत घातले, प्रदक्षिणा केले आणि भगवंत थंयसून पलायन झाले. थंयसून दुसऱ्या जाग्याकडे गेले. तर आम्ही पोवपाक जाय कंदर्भ मुनीचो जो आश्रय असलो तो सोन्या हिरे माणिकान भरलेलो असलो. सगळे तरेच्यो फॅसिलिटी असल्यो. सगळे तरेच्यो दासी असले. ते कितें दुःखाचे कारणूय नासले. पण जेन्ना देववतीक हे ज्ञान झाले त्यांनी ह्या सगळ्या आसक्तीचो त्याग केलो. म्हणजे आमकां सुद्धा आमचे कडेन कितले सुद्धा धन दौलत सुद्धा झाली जाल्यार आम्ही ही धन दौलत ही भौतिक असा, नाशवंत असा, हेचो त्याग करूंक जाय. आसक्ती न दवरता तेणी सादे राहणे केले. सादे कपड्यांनी फाटक्या कपड्यांनी 3 वेळा ती कितें करताली न्हाताली आणि विष्णूची पूजा करताली आणि हरिनामान तन्मय जाताली. अशा रीतीने त्यांनी भक्ती करून करून आपले पार्थिव शरीर त्या बिंदू सरोवराचे कडे त्याग केले आणि ते शरीराचे विलिनीकरण त्या सरोवराचे झाले. सगळ्या सरोवराचे आणि ते सरोवर सुद्धा पूर्ण पवित्र झाले. जसे आम्ही म्हणता की गंगा जगाक पवित्र करता. पण गंगाक कोण पवित्र करता. जेव्हा शुद्ध कृष्णाचो भक्त त्या गंगेन वयता स्नान करता तेन्ना ती गंगा सुद्धा पवित्र जाता. तसेच अशा भक्तांचे जेन्ना सरोवराकडे शरीर हे जाता सोडता तेन्ना सुद्धा ते सरोवर आणि पवित्र जाता. तर कपिल मुनीन हे ज्ञान दिवपाक सांख्ययोग ज्ञान दिवपा खातीर आपूण कितें केल्लो प्रकट झाले. कित्या खातीर तेन्ना स्वयं कृष्ण जेन्ना भगवद्गीतेन सांगता कितें एवं परंपरा प्राप्तम इदम राज ऋषय विदु सकालेन महता योग नष्ट परंपरा. म्हणजे हे ज्ञान कालांतरान नाश झाला त्याचे पुनर्स्थापन करपा खातीर भगवंत कृष्ण रूपान येता किंवा आपल्या अवतारान येता किंवा आपल्या विशिष्ट शक्तीक धाडटा किंवा रूपान येता आणि स्वतः भगवंत या कपिल मुनीच्या रूपान प्रकट जाता आणि हे ज्ञान सांख्ययोगाचे ज्ञान आमच्या सारख्या पती जीवा खातीर दिता आणि स्वतः आपल्या आईक दिता ज्ञान
तर या संवसारान व्हडलो आई आणि बाप व्हडलो ना, तर जो गुरु आपल्याक ज्ञान दिता तो व्हडलो असा. तो आमकां दुसरो जन्म दिता, एक भौतिक जन्म आपल्या आई बाबा वचून जाता आणि आध्यात्मिक जन्म गुरु वचून जाता. अशा गुरुक आम्ही शरण जावन आपल्या जीवनाचो, मनुष्य जीवनाचो उद्धार करपाक जाय. हे 14,00,000 येवनींत आमकां जे भ्रमण करून हे दुर्लभ मानव शरीर गावल्ले आसा त्याचो आम्ही उपयोग करूंक जाय. कित्याक ही इंद्रिया भगवंताच्या सेवे खातीर अर्पण करपा खातीर आसा. तेन्नाच आम्ही खऱ्या अर्थान हे सुखी रावू शकता. ह्या खातीर वेद शास्त्र सांगला, वेदेषु सर्वे अहमेव वेदे. म्हणजे वेदाचो हे आसा, पूर्व प्रायोजक आसा कृष्णाक शरण वचा, भगवत गीतेक शरण वचा, भगवंताक शरण वचा. जसे अर्जुन शरण वयता कृष्णाक आणि सगळ्या मोहांसून भायर सरता, तशेंच देवती भगवंताक शरण झाली. आणि भगवंताक शरण जाता तेन्ना कितें जाता, ती लास्टाक पुत्र शोक जाता तिका. म्हणजे पुत्र शोक म्हणजे कसो, आता भौतिक शोक न्हू, पुत्र कोण आहा त्याचो कपिल स्वयं भगवान असा आणि त्याचो शोक जाता. म्हणजे हो भौतिक दृष्टीन हो आध्यात्मिक दिव्य साक्षात्कार असा. स्वतःच्या चेड्या बद्दल शोक आणि चेडो भगवंत असा, त्याचो शोक करीत करीत ती देह सोडता. म्हणजे ती भगवंताक प्राप्त जाता. यम यम वापी स्मरण भाव तस कालेशु मामू स्मरण युद्धच्या. म्हणून जे अर्जुनाक स्वतः भगवंत सांगता, सदैव कृष्ण रूपाचे चिंतन कर. सर ही भक्ती म्हणजे कृष्ण रूपाचे चिंतन करपाचे, सेवा करपाची, आपली इंद्रिय कृष्णाच्या सुखा खातीर व्यक्त करपा खातीर हे मनुष्य जन्म गावला. त्याच्या उपरांत मागीर जे स्वयं कपिल मुनी थंयसून गेल्या उपरांत उत्तर दिशेक गेले, पूर्व उत्तर दिशेक गेले. मागीर बंगालाच्या खाडीन गेले, समुद्र सागरान त्यांना जागो दिलो आणि त्या जाग्यार त्यांच्यानी समाधी घेतले. आणि जे सांख्य योगाचे लोक प्रचार करता, मुनी लोक अजूनही असा आचार्य, ते तेजी कपिल मुनीची अजूनही पूजा अर्चना करतात. तर कपिल मुनी सांगता तसे ब्रह्माजीन प्रजापती उत्पन्न केली. प्रजापतीन सगळ्यान श्रेष्ठ कर्दम मुनीची उत्पन्नी केली आणि सांगले बरी प्रजा उत्पन्न कर. बरी प्रजा उत्पन्न करपा खातीर बरी स्त्री जाय पडटा आणि बरी स्त्री प्राप्त करपा खातीर कर्दम मुनी विष्णूचे 10,000 वर्षात ध्यान केल्या. विष्णू प्रकट झाले. विष्णू प्रकट झाल्या उपरांत मागीर स्वयंभू म्हणून त्यांना आपले चेडू देव होती म्हणून दिले. त्याच्यापासून 9 चेडवा झाली. 9 चेडवा आणि स्वयं कृष्ण भगवान कपिल मुनीच्या रूपान प्रकट झाले. ते बाकी जे पुत्री असा त्यांना वेगळ्या वेगळ्या ऋषींक झाले, जेचे करून बरी प्रजा उत्पन्न जावन या मनुष्य लोकांच्या देहाचो उद्धार जावपा खातीर प्रजापती उत्पन्न झाली. आणि स्वयं कृष्णान आपले मातेक या आसक्तीपासून दूर करपा खातीर ज्ञान दिले. मनुष्य जीवन दुर्लभ असा आणि ते दुर्लभ मनुष्य आपण आपले हांव माझे हितून पिड्यार करता, स्वतः जगाना. आणि त्याची कारण आमकां नरकान वयचे पडटा. नरकान वेगवेगळी पनिशमेंट जाल्या परत या पृथ्वी लोकांना येवचे पडटा आणि डायरेक्ट मनुष्य म्हणून येवचे पडना. 14,00,000 घेऊन परत भ्रमण करचे पडटा. भ्रमण करूनही आमकां मनुष्य जन्म येऊन कशे आईच्या गर्भान रावचे पडटा. मास जाता, मासाचे मागीर तकली जाता आणि त्या 9 महिने कसे त्रास जाता. त्रास जाल्या उपरांत परत जन्मान येयल्या आई बापा. शास्त्रान सांगला जो आई बाप आपल्या भुरग्यांक भगवंताकडे व्हरो शकना, त्यांनी आई पुत्राची पुत्रींची सुद्धा जन्म दिवचो न्हू सांगला. जे गुरु आपल्या शिष्यांक भगवंताकडे वचोवंक शकना त्यांनी शिष्य म्हणून स्वीकारचो न्हू. अश्यो खुबश्यो गोष्टी हितून आमकां कळटा. आणि मागीर जर मनुष्य जन्म हे मनुष्य जो कितें भौतिक संसार असा तो कितें असा, मैथून आग्रह असा. आणि एकदा स्वतः ब्रह्माजी जो आमचो परम पिता जावन असा ते सुद्धा एकदा विचलित झाले आपल्या चेडवाक कोण आणि त्यांनी हरणाचे रूप घेतले. अशा रीतीन आम्ही या डेंजर स्थितीन असता. त्या डेंजर स्थितीतून पार पडोंक जाय जाल्यार आम्ही इंद्रिय आमची भगवंताच्या सेवेक भगवंताच्या सेवेक लावल्या उपरांत आमकां नरकाची दारां बंद जाता आणि मोक्षाची दारां उघडी जाता. आणि आम्ही हे जीवन मनुष्य जीवनाचे सार्थक करू शकता. हे ज्ञान कपिल मुनी आपले देवती आईक दिता. आणि हो जो संवाद असा
तो संवाद असा विदू आणि मैत्रीय ऋषी, आणि या संवादाबद्दल चर्चा करतात नैमिषारण्यात शौनक आदी ऋषी, आणि ही कथा चालू असा. आणि पुढे ही चालूच असतली, आणि अशो कथा आम्ही ऐकून आमचे जे काम क्रोध ही जी वासना असतात तिथून सुद्धा आम्ही मुक्त जाऊ. हरे कृष्ण.